हरे कृष्ण. स्वागत सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय 6वा ध्यानयोगचं अध्ययन करणार आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. स्वागत सर्वांचं. तर सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा साध्या आणि सोप्या सरळ भाषेमध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली, आपल्या समोर लिहून ठेवली आहे. आणि त्यांच्या भाषेमुळे, त्यांच्या सुगमतेमुळे भाषेच्या आपण भगवद्गीतेचं हे ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला आणि झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला, आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली आणि श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला. तसेच माझ्या को-होस्ट मिनल माताजी सादर प्रणाम. उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा खूप स्वागत. तर आपण आज भगवद्गीतेचा अध्याय 6वा बघतोय, ज्याचं नाव आहे ध्यान योग. 5 अध्याय आपण पूर्ण केले भगवद्गीतेचे, आणि हा आजपासून आपण 6वा अध्याय सुरू करतोय. तर सुरुवातीचे हे जे 6 अध्याय आहेत, हे कर्मयोगावर ज्ञान देतात आपल्याला. अष्टांग योग किंवा ध्यान योग या अध्यायाची सुरुवातही कृष्ण निष्काम कर्मयोगावरील आधारित श्लोकांनी करतात. म्हणजे निष्काम कर्मयोग ही कृष्ण भावनेमध्ये जोडून घेण्याची सुरुवात आहे. कृष्णांबरोबर जोडून घेणं म्हणजेच त्यांच्या आनंदासाठी, त्यांच्या सेवेमध्ये काहीतरी कार्य करणं, म्हणजेच कर्मयोग करणं. आणि आपण म्हटलं ही सुरुवात आहे. आता जसं कोणी पोहायला शिकत असेल, सध्या आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, लहान मुलांच्या शाळांना सुट्टी पडते, तर त्यावेळेला ते पोहायला शिकतात. तर अगदी कुठल्या प्रशिक्षकाने 2च दिवसात त्यांना खोलवर पाण्यात जाऊन पोहा असं कोणी सांगत नाही. प्रथम 3 फूट, 5 फूट, 7 फूट आणि मग अजून खोल अशा तलावांमध्ये क्रमशः ते प्रगती करायला शिकवतात. क्रमाक्रमाने गेल्यावर उत्तम प्रकारे व्यक्ती पोहू शकतो. तसंच आता आपण नवोदित साधक आहोत, नवसाधक असंच म्हटलं जातं आपल्याला. तर त्यामुळे आपण क्रमाक्रमाने प्रगत होत जातो, हळूहळू तयारी करत एक एक वरची पायरी चढत जातो. आणि आता अर्थातच वरती चढतो आहे आपण, प्रगती करतो आहे ऊर्ध्व दिशेने म्हटल्यावरती थोडी जास्त मेहनत, थोडे जास्त कष्टही आपल्याला घ्यावे लागणार आहेत. जसं डोंगर चढताना आपल्याला थोडा दमही लागतो, पायात कधी गोळे येतात, पण तरी आपण प्रयत्न सोडत नाही. तसेच हा सुरुवातीचा काळ आहे, जो भौतिकाला सोडून भौतिकाच्या विरुद्ध दिशेने कृष्णांकडे जायला आपण वाटचाल करतो. त्यामुळे हा अवघड वाटतो. आपल्यामध्ये अनर्थ आहेत जे आपल्याला भौतिकाकडे ओढत असतात. भौतिकामधील मायाशक्ती ही एवढी सहजपणे आपल्याला जाऊ देत नाही विरुद्ध. अनेक प्रलोभनं आपल्या समोर ठेवते आणि अडचणी येतात. पण कृष्णांना शरण गेल्याने या मायाशक्ती बरोबर युद्ध करून कृष्णांकडे प्रगत होण्याची शक्ती कृष्णच आपल्याला देतात. कृष्णांना शरण गेल्यानेच त्यांची ही मायाशक्तीला आपण पार करू शकतो. आता जशी ही मायाशक्ती आपल्याला नियंत्रण करते तिच्या 3 गुणांच्या द्वारे, जणू एक बंधन असतं हे आपल्यावरती. विशेषतः रजोगुणाच्या प्रभावामुळे जो काम निर्माण होतो, काम म्हणजे असंख्य भोगांच्या इच्छा आणि त्या पूर्ण करण्यासाठी कार्य करण्याची धडपड.
म्हणजे एक भोगाची इच्छा संपण्याआधीच अजून 10 इच्छा भोगांच्या तयार असतात मनामध्ये, आणि या इच्छांचा आवेग थांबवता येत नाही सहजासहजी. जसे एरवी आकाशामध्ये प्रखरतेने तळपणारा सूर्य ग्रहणामुळे त्याचा प्रकाश झाकला जातो, अगदी भर दिवसा अंधार झाल्याप्रमाणे दिसतो, तसा हा काम आपल्या इंद्रिय, मन आणि बुद्धी यांना आच्छादून टाकतो. इंद्रिय, मन आणि बुद्धी या मनुष्याच्या प्रमुख क्षमता आहेत. क्षमता का म्हटलं जातं? कारण यांचा योग्य वापर करून असाध्य गोष्टही मनुष्य साध्य करू शकतो. म्हणजेच इंद्रिय, मन, बुद्धी जर का कृष्ण भावनेशी जोडली गेली तर मनुष्य भगवत धामाकडे पोहोचू शकतो. आणि याच इंद्रिय, मन आणि बुद्धीवर कामाला आधिपत्य गाजवायला दिलं तर मनुष्य मात्र अधोगतीकडे जातो. तर हे पहिले 6 अध्याय कर्मयोग या विभागामध्ये येतात. आणि आपण समजून घेतलं की कर्म म्हणजे काय, तर प्रत्येक क्रियेची प्रतिक्रिया असते, प्रत्येक कर्माची एक प्रतिक्रिया असते. आपण दगड वरती फेकला तर तो खाली येऊन पडतो, किंवा बॉल आहे समोर भिंतीवरती आपटून तो परत आपल्याकडे येतो. म्हणजे प्रत्येक क्रियेची एक ही प्रतिक्रिया आपल्याला मिळते. जी आपण कृती करू त्याची प्रतिक्रिया आपल्याला मिळेल, ही अशीच व्यवस्था या भौतिक जगामध्ये केलेली आहे. आता कोणी जर का नित्य प्राणायाम करत असेल, योगासन करत असेल, सात्विक शाकाहारी भोजन प्रसाद म्हणून खाईल, भगवंतांच्या विषयी श्रवण कीर्तन करेल, जप करेल, म्हणजे ह्याचा परिणाम एक प्रकारचा असेल. आणि कोणी जर का मांसाहार करत असेल, त्यानंतर नशा करत असेल, जुगार खेळत असेल, अवैध संबंध ठेवत असेल, अशा प्रकारे एक अयोग्य प्रकारचं जीवन जगत असेल तर त्याचा परिणाम वेगळा असेल. त्यामुळे जे जसं कर्म करू तसाच त्याचा परिणामही असेल. मग चांगलं कर्म करू तर तरी शरीर घ्यावं लागेल, कारण पुण्य भोगण्यासाठी जन्म मिळेल. परत जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या चक्रातून जावंच लागेल. वाईट कर्माचं वाईट फळ भोगण्यासाठीही शरीर मिळेल. आणि मग चांगलं आणि वाईट हे कर्म न करता आपण कृष्ण भावना भावित कर्म, म्हणजे ज्याला अकर्म म्हणतात, हे आपण करून घ्यायला, हे करायला आपल्याला पाहिजे, हे आपण शिकून घेतलं. हे जे पहिले 5 अध्याय कर्माच्या बद्दल जाणून घेतलं, त्याच्यामध्ये आपण हे जाणलं की कर्माचे परिणाम आपल्याला भोगावे लागणार नाही, कर्मबंधनातून मुक्त होऊ असं कर्म आपल्याला केलं पाहिजे. म्हणजे कर्म करण्याचं कौशल्य ते आपण शिकून घेतलं आता या 5 अध्यायामध्ये. आता जर का आपल्याला या प्रकारे कर्म आपण करत राहू आणि याचं प्रत्येक कर्माचं जसं आपण म्हटलं आपल्याला फळ मिळतं प्रकृतीकडून, पण कृष्णांच्यासाठी कर्म केल्याने, त्यांना शरण गेल्याने प्रकृतीच्या बंधनाला आपण पार करू शकू. कायिक, वाचिक, मानसिक आपली धनसंपत्ती वापरून निस्वार्थ निष्काम भावाने कृष्णांची सेवा केली तर या भौतिक जगातून आपण मुक्त होऊ शकू. आता 5वा अध्याय आपण जो बघितला कालचा, कर्मसन्यास योगाचा तो अध्याय होता, ज्याच्यामध्ये आपण कर्मयोग कसा करावा, निष्काम कर्मयोग कसा करावा याबद्दल जाणून घेतलं. त्याचा चार्ट आहे, ज्यांना स्क्रीनशॉट काढायचा आहे त्यांनी काढून घेऊ शकता. आता याबद्दल मी विशेष परत काही सांगत नाही, कारण कालचा पूर्ण अध्याय आपण समजून घेतलेला आहे. त्यामुळे निष्काम कर्मयोगाचं महत्वही आपण जाणून घेतलं की आपण कर्मबंधनामध्ये अडकत नाही. आणि हा काल चार्ट आपण बघितलेला पण आहे. आता 6व्या अध्यायाकडे जाऊ आपण. तर 6वा अध्याय हा ध्यान योगाचा अध्याय आहे किंवा अष्टांग योगाचा अध्याय आहे. या अध्यायामध्ये आपण अष्टांग योगाची विधी शिकणार आहोत. अष्टांग योगाची शेवटची पायरी ही समाधी आहे. आणि या समाधी स्तराच्या पर्यंत उन्नत व्हायचं असेल तर इंद्रिय आणि मन ही पूर्णपणे संयमित हवीत. इंद्रिय तृप्तीच्या मागे धावणारं जर का मन असेल तर अष्टांग योग करणं अशक्य आहे. म्हणून निष्काम योग करता करता प्रथम चित्तशुद्धी झाली पाहिजे आणि मग अष्टांग योगाकडे वळता येईल. या अध्यायाच्या सुरुवातीला कृष्ण त्यासाठीच निष्काम कर्मयोगाबद्दल बोलतात आणि मग अष्टांग योगाबद्दल ज्ञान देतात. तर हे अष्टांग योगाचे 2 स्तर या अध्यायामध्ये आपल्याला कृष्णांनी सांगितले आहेत. एक प्रगत अवस्था जी आहे त्याला योगारूढ स्तर म्हणतात, आणि जे सुरुवातीचा टप्पा आहे त्याला आरुरुक्ष स्तर असं म्हणतात. आणि या दोन्ही टप्प्यांबद्दलचं ज्ञान या अध्यायात आपल्याला मिळतं. या अष्टांग योगाचं ज्ञान घेतल्यानंतर अर्जुनाला समजतं की हा योग करायला खूप अवघड आहे. आणि मग कृष्णांना तो प्रश्न विचारतो की एखादा योगी जो आता या अष्टांग योगाचा अभ्यास ज्याने सुरू केलाय, परंतु तो त्यात हा अभ्यास पूर्ण करण्यात अयशस्वी झाला, समाधी या शेवटच्या स्तरापर्यंत पोचू शकला नाही तो, तर त्याचं पुढे काय होतं, त्याची गती त्याला कशी मिळते,
तर या प्रश्नाचं उत्तरही कृष्ण देतात. आणि सर्वात शेवटी कृष्ण सांगतात की सर्व योगींमध्ये भक्तियोगी हा सर्वश्रेष्ठ आहे. तर या अध्यायातील श्लोकांच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद यांनी आपल्याला समजावून सांगितलं आहे की भक्तियोग करत असतानाही कसा व्यक्ती आपली प्रगती घडवून आणू शकतो. भक्तिमय सेवा करत असतानाच भक्त आपली इंद्रिय आणि मन संयमित करू शकतो. आणि अष्टांग योग ही जी क्रिया आहे हे करण्याची त्याला आवश्यकता भासत नाही. वैष्णव आहे किंवा जो कृष्ण भक्त आहे हा एक सर्वश्रेष्ठ योगी आहे, हे श्रीला प्रभुपाद यांच्या श्लोकांच्या तात्पर्यामध्ये आपल्याला समजतं वाचून. तर त्यामुळे भक्ती सेवा जो करणारा भक्त आहे, अष्टांग योगाच्या अवघड पायऱ्या त्याने पार केल्या नाहीत तरी तो प्रेममय भक्तिमय सेवा कृष्णांची करत आपली चित्तशुद्धी घडवून आणू शकतो आणि आपली प्रगती चालू ठेवतो. आता बघा, कर्माच्या फळाबद्दल अनासक्त कोण असू शकतो? तर जो स्वतःला कर्ता मानत नाही, केवळ त्यालाच अनासक्ती कर्माच्या फळाबद्दल असू शकते. आणि आपण म्हटलं की कृष्ण हे भौतिक प्रकृतीचे स्वामी आहेत. सर्व बद्ध जीव हे प्रकृतीच्या नियमांच्या अधीन आहेत. हे सत्य मात्र जोपर्यंत जाणू शकत नाही कोणी, तोपर्यंत त्याला शांती प्राप्त होत नाही. आणि हेच आपण शांती सूत्रामध्ये शिकलो, जो 5व्या अध्यायातला 29वा श्लोक होता. निष्काम कर्म करणारा म्हणजे कर्माची फळाची आसक्ती न ठेवता कर्म करणारा आपल्या कर्मबंधनातून मुक्त होतो. कर्माची प्रतिक्रिया आपल्याला लागू पडत नाही. आणि कारण कृष्णांना तो सर्वश्रेष्ठ मानतो, भगवंताहून श्रेष्ठ कोणी नाही हे मान्य केल्यानेच ही शांती प्राप्त होते. तर हे शांती सूत्र आपण समजून घेतलो. आणि सध्या सुरू असलेलं युद्ध, आता हे भविष्यात जागतिक महायुद्धाचं स्वरूप घेणार काय, अशी चिंता आपल्या सर्वांना वाटते. भगवद्गीतेला आपल्या मनुष्य जन्माचं इन्स्ट्रक्शन मॅन्युअल असं म्हटलंय बघा. म्हणजे मनुष्य जन्माने काय साध्य करायचंय, इंद्रिय मन बुद्धी यांच्या क्षमता वापरून कृष्णांकडे प्रगती करायची आहे की युद्ध अणुबॉम्ब आतंकवादी हल्ले अशी कृत्य करायची आहे. तर भगवद्गीता हा आपला सांस्कृतिक वारसा आहे. आणि आपण बघितलं तर आपले पंतप्रधान आवर्जून सगळ्यांना हा ग्रंथ भेट स्वरूपात देतात जेव्हा परदेशाला ते जातात ना त्यावेळेला. आणि मध्यंतरी रशियाचे प्रेसिडेंट आले होते तेव्हा त्यांनी भगवद्गीता ऍज इट इज, श्रीला प्रभुपादांचं जे इंग्लिश मधलं भाषांतर आहे ते पुस्तक त्यांना भेट दिलं होतं. रशिया युक्रेनचं युद्ध सुरू आहे गेले काही वर्ष. आणि काय साध्य होतंय या सर्व युद्धामुळे? केवळ मनुष्य हानी होते, संसाधनांची हानी होते, इतर काही साध्य होत नाहीये. पण या शांती सूत्राचा कोणी जर का योग्य प्रकारे स्वीकार केला तर मग आपला मनुष्य जन्म कशासाठी आहे, भगवंत सर्वश्रेष्ठ आहेत आणि आपण या मनुष्याने कुठलं ध्येय गाठायचंय हे समजू शकतो. पण जोपर्यंत मनुष्य हे समजणार नाही, मान्य करणार नाही, तोपर्यंत मग त्याची अधोगतीच तो करत राहील. आता पहिल्या श्लोकाकडे आपण जाऊ. हरे कृष्ण. मिनल माताजी. म्यूट आहात माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. 6वा अध्याय. ओम श्री परमात्मने नमः. अथ षष्ठोऽध्यायः. श्री भगवानुवाच अनाश्रितः कर्मफलं कार्यं कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः. श्री भगवान म्हणाले, जो आपल्या कर्मफळांवरती आसक्त नसून कर्तव्य म्हणून आपले कर्म करतो तोच वास्तविक संन्यासी आणि वास्तविक योगी होय. पण जो अग्निहोत्रादिक कर्म करीत नाही तसेच आपले कर्तव्यही करीत नाही तो संन्यासी किंवा योगी सुद्धा नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर पहिल्या 2 श्लोकामध्ये या अध्यायाच्या कृष्ण निष्काम कर्माबद्दल सांगतात. आता खरा संन्यासी कोण? तर जो कर्म करतो पण कर्माचं फळ स्वतःकडे घेत नाही, तो स्वतःच्या स्वार्थासाठी कर्म करत नाही, तो विहित कर्म करतो. विहित कर्म म्हणजे वेदांच्या द्वारे सांगितलेली कर्म तो त्या त्या प्रकारे करतो. आणि श्रीला प्रभुपाद इथे तात्पर्यामध्ये समजवतात की कर्म न करणारा म्हणजे संन्यासी असं नाही, कर्म तर करावीच लागतात, त्याने कर्म केली पाहिजेत, पण कर्म फळाचा त्याग केला पाहिजे, म्हणजे कर्मफळ कृष्णार्पणम केलं पाहिजे. आता इथे भौतिक जगात कसं असतं बघा, प्रत्येक जण काहीतरी स्वार्थाच्या कारणामुळे कर्म करत असतो आणि कर्मफळाचा उपभोगही घेतो. आपण 5व्या अध्यायात शिकलो की आपण आपल्या
स्वार्थासाठी कर्म करू नयेत. कर्माच्या फळाचा उपभोग न घेता ती कृष्णांना अर्पण करावीत. म्हणजे कृष्ण भावना भावित कर्म आपल्याला करायची आहेत आणि हे आपलं कर्तव्य आहे. म्हणजे परिपूर्ण संन्यासी किंवा परिपूर्ण योगी कोण आहे, तर ज्याला वैयक्तिक संतुष्टीची मुळीच इच्छा नाहीये. तर कृष्णांना संतुष्ट करणे हेच त्याचं कर्तव्य आहे असं तो मानतो. आता हा जो अष्टांग योगी आहे त्यालाही जर का भौतिक इच्छा नसतील पण सिद्धी प्राप्त करण्याची त्याची इच्छा असेल तर त्यालाही परिपूर्ण योगी म्हणता येणार नाही. खऱ्या संन्यासीची प्रार्थना कशी असायला हवी, की माझ्याकडे जे काही मला काही धनप्राप्तीची इच्छा नाही, कुठल्याही भौतिक ऐश्वर्य प्राप्तीची मला इच्छा नाही, मला कुठले अनुयायी एकत्र करण्याची इच्छा नाही, केवळ भगवंता तुमची सेवा माझ्या हातून होत राहावो ही एकमेव इच्छा मला आहे. तर निष्काम कर्मयोगाला ही जाणीव असते, त्याच्या मनात काम क्रोध लोभ इत्यादी अनर्थ आहेत आणि चित्तशुद्धीसाठी मग भगवंतांच्या आनंदासाठी ते कर्म करतात आणि हळूहळू निष्काम कर्म केल्यामुळे त्यांची चित्तशुद्धी होऊ लागते आणि हृदयामध्ये ज्ञान प्रकाशित होतं. कुठलं ज्ञान प्रकाशित होतं, तर मी शरीर नसून मी आत्मा आहे. आणि अशा प्रकारे निष्काम कर्म निस्वार्थपणे भगवंतांच्या सेवेमध्ये करत राहिला तर त्याला समजून येतं की परमसत्य भगवंतांचा मी अंश आहे आणि हे भगवंत प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा म्हणून स्थित आहेत. आणि ह्या परमात्म्याला मी आता कसं जाणू शकेन, म्हणून निष्काम कर्मयोगी ध्यानयोग करू लागतो, ध्यान करतो आणि ध्यानयोगी बनतो. आता कोणी जो कुटुंबामध्ये पत्नी मुलांच्या सह राहत असेल, अचानक त्याने विचार केला की मी हे सगळं सोडून आता ध्यानयोगी बनतो, तर तो विचार योग्य होणार नाही. आता का, ते आपल्याला पुढे या अध्यायामध्ये समजणार आहे. तर कृष्ण या श्लोकामध्ये सांगतात की अनाश्रित होऊन आपली कर्मफळ जो कृष्णांना अर्पण अर्पण करतो, म्हणजे कर्मफळाकडे जो अनासक्त आहे, अनाश्रित म्हणजे जो कर्मफळांवर आश्रित नाही, अनासक्त आहे, तो एक संन्यासी समानच आहे. तो कर्म करतोय पण सर्व कार्य कृष्णांच्या आनंदासाठी करतोय. म्हणून म्हटलंय अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोति यः. तर भगवंतांनी जे काही दिलं आहे त्यात तो संतुष्ट आहे आणि कार्य कसलं करतोय, तर कृष्ण भावना भावित कार्य करतोय. जप करणे असेल, मंगल आरती करणे असेल, भगवद्गीता श्रीमद भागवतमचं पठण असेल, श्रवण कीर्तन असेल, भगवंतांच्या नाम गुण रूप लीला यांचं, भक्तांचा संघ असेल, मंदिरात काही सेवा देणं असेल, तर या प्रकारे आणि अन्न कृष्णांना अर्पण करूनच प्रसाद घेणे, परजीवांना प्रेम देणे, त्यांना आश्रय देणे, म्हणजे अशा प्रकारे सर्व कार्य तो कृष्णांबरोबर जोडत गेल्याने त्याच्या मनात आता भौतिकाबद्दल अनासक्ती हळूहळू येईल आणि तो भगवंतांच्याकडे जास्त आकृष्ट होईल. आणि अशा प्रकारे जेव्हा त्याचं चित्त शुद्ध होईल तेव्हा मग तो अष्टांग योगामध्ये प्रवेश करायला पात्र ठरेल. जे आपण म्हटलं ना की चित्तशुद्धी झाल्याशिवाय, मन आणि इंद्रिय संयमित झाल्याशिवाय अष्टांग योगाचा सराव कोणी करू शकत नाही. आणि ते करण्यासाठी ध्यानयोग किंवा अष्टांग योगाच्या स्तराला पोहोचण्यासाठी निष्काम कर्मयोग हा पहिला करायलाच हवा. आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यम संन्यासमिति प्राहुर योगम तं विद्धि पांडव नय्य संन्यस्त संकल्पो योगी भवति कश्चन. हे पांडुपुत्रा, ज्याला संन्यास म्हणतात तोच योग अर्थात ब्रह्माशी युक्त होणे होय. कारण मनुष्य इंद्रिय तृप्तीच्या इच्छेचा त्याग करीत नाही तोपर्यंत तो योगी होऊ शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जो अष्टांग योगी आहे आणि जो भक्ती योगी आहे या दोघांमधलं साम्य या श्लोकामध्ये सांगितलंय. साम्य म्हणजे कॉमन पॉइंट काय आहे, तर इथे श्रीला प्रभुपाद सांगतात की जो व्यक्ती कृष्ण भावना भावित आहे तो संन्यासी पण आहे आणि योगी पण आहे. आता हे कसं काय, तर आता हे समजून घेऊ की बघा, भक्ती योगी आपली इंद्रिय कृष्णांच्या सेवेमध्ये नियोजित करतो आणि प्रेममय भक्तिमय सेवा करता करता त्याच्या हृदयातले अनर्थ नाहीसे होतात, चित्त शुद्ध होतं त्याचं. कृष्णांची प्रेममय सेवा करत असताना त्याला खूप समाधान आनंद मिळत असतं. कृष्ण भावना भावित व्यक्ती त्यामुळे कोणाचाही द्वेष करत नाही, तो क्रोधित होतो असं दिसत नाही. म्हणजे कृष्णांची सेवा करत असताना त्याची इंद्रिय आणि मन संयमित राहतात.
आता अष्टांग योगी जेव्हा इंद्रिय आणि मन संयमित ठेवण्याच्या साठी यम नियम आसन प्राणायाम इत्यादी प्रक्रिया करतो, त्यासाठी त्याला एकांतात राहून सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन करावं लागतं. तेव्हाच त्याच्या हृदयातील अनर्थ निघून जातात. पण भक्तियोगी मात्र तेच कार्य एकांतामध्ये न जाता कुटुंबासोबत राहून आपला नोकरी व्यवसाय इत्यादी सांभाळत जबाबदाऱ्या कर्तव्य जे काय आहे ते पार पाडत आणि एवढे कठोर नियम न पाळता मन आणि इंद्रियांचा संयम करू शकतो. म्हणजे भक्तियोगी पण परिपूर्ण संन्यासी असतो. आता इथे भगवंत म्हणतात की योग आणि संन्यास हे एक समानच आहेत. संन्यासी भौतिक जगाकडील गोष्टींकडे आकृष्ट होत नाही, कारण त्याची चित्तशुद्धी झालेली आहे. जोपर्यंत अनर्थ आहेत चित्तामध्ये तोपर्यंतच मनुष्य भौतिकामध्ये काम करायला प्रेरित होईल. हे करूया, तिथे जाऊया, आहे त्या घरापेक्षा मोठं घर घेऊया, मोठी गाडी घेऊया, सत्ता संपत्ती इत्यादी लालसा ज्या असतात त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भौतिकामध्ये कार्य करावं लागतं. पण संन्यासीच्या अशा कुठल्याही भौतिक इच्छा नसतात. पण चित्तशुद्धी न होताच मात्र कोणी संन्यासी बनला तर मात्र तो मिथ्याचार होतो. म्हणून कृष्ण इथे अर्जुनाला सांगतात की तू क्षत्रिय आहेस, तू गृहस्थ आहेस, तू तुझी कर्तव्य पार पाड आणि अशा प्रकारे निष्काम कर्म करत राहिल्याने तुझ्यामध्ये विरक्ती येईल आणि मग तुझ्यात आणि संन्याशीमध्ये कसलाच फरक उरणार नाही. तू पण या भौतिक जगातून विरक्त होशील, जसा संन्यासी विरक्त आहे आणि भगवत धामाकडे जाण्यास तो प्रगती करतोय. कृष्ण भावनेच्या आचरणाने इंद्रिय संयमनाचा हेतू साध्य होतो. पण ध्यानयोगी मात्र यम नियम अशा या अष्टांग योगाची विधी अत्यंत कठीण अशा रस्त्याने खडतर असा प्रवास करून तो प्रयत्न करतो इंद्रिय संयमनाचे. आता याबद्दल आपल्याला अजून पुढे तिसऱ्या श्लोकापासून समजेल. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. आरुरुक्षोर्मुनेर्योगं कर्म कारणमुच्यते योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते. अष्टांग योगामधील नवसाधकासाठी कर्म हे साधन असल्याचे म्हटले जाते आणि पूर्वीच योग साध्य केलेल्या साधकासाठी सर्व भौतिक क्रियांचे शमन हे साधन असल्याचे म्हटले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अष्टांग योग जो आहे, अष्टांग योग म्हणजे 8 अंगांनी कृष्णांशी जोडून घेणं. इथे एक स्लाइड आहे ती बघू आपण, म्हणजे आपल्याला क्लिअर होईल. हा, आता हे ज्या 8 अंग आहेत ह्याच्यातले अष्टांग योगाचा जो प्रथम टप्पा आहे तर त्याला योगारुरुक्ष किंवा आरुरुक्ष असंही म्हटलं जातं आणि पुढच्या टप्प्याला योगारूढ अवस्था असं म्हटलं जातं. म्हणजे अष्टांग योगाची ही प्रगत अवस्था आहे. आता या चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान आणि समाधी अशी ही 8 अंग आहेत अष्टांग योगाची. आणि अष्टांग योगाची प्राथमिक अवस्था म्हणजे आरुरुक्ष आणि या अवस्थेला व्यक्तीची चित्तशुद्धी झालेली नसते. तर जेव्हा आपण कृष्णांच्या आनंदासाठी कर्म करतो तेव्हा ही चित्तशुद्धी क्रमशः होते. त्यामुळे प्रारंभिक टप्प्याला अष्टांग योग सुरू करणाऱ्याला कर्म करावंच लागतं. जेव्हा तो योगारूढ टप्प्याला पोहोचतो तेव्हा तो कर्म करणं थांबवू शकतो, पण प्रारंभी त्याला करावंच लागतं. विरक्ती किंवा अनासक्तीने केलेलं कर्म संन्यास घेण्यासारखंच आहे. कर्म करून जो कर्मफळाचा त्याग करतो त्याला संन्यासी म्हटलं जातं. आणि योगी कोण आहे तर ज्याचं मन इंद्रिय भोगांच्या विषयांचं चिंतन करत नाही. म्हणून कृष्ण म्हणतात की दोन्ही एक समानच आहेत. आणि इथे कृष्ण सांगतात की अष्टांग योगाने निष्काम कर्माचा त्याग करू नये. मग अष्टांग योगाने निष्काम कर्म आजीवन केली पाहिजेत का, तर याचं उत्तर आता आपल्याला पुढच्या श्लोकांमध्ये मिळणार आहे. अष्टांग योगी विविध नियमांचं पालन करतो, आसन करतो, ध्यानस्थ होण्याचे प्रयत्न करतो आणि या सर्व भौतिक क्रिया मानल्या जातात. याद्वारे इंद्रिय संयमित करण्यासाठी मानसिक संतुलन तो प्राप्त करतो आणि जेव्हा ध्यान लावण्यामध्ये तो प्रवीण होतो तेव्हा मनाला विचलित करणाऱ्या सर्व क्रियांना तो थांबवतो. एवढी शक्ती त्याच्यामध्ये येऊ शकते, म्हणजे मनाला स्थिर करण्याची. अष्टांग योगामधील यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार या ज्या क्रिया आहेत पहिल्या 5 तर त्याला आरुरुक्ष टप्प्यामध्ये त्या येतात आणि धारणा ध्यान आणि समाधी या योगारूढ टप्प्यामध्ये येतात, म्हणजे प्रगत अवस्था म्हटलेली आहे. तर इथे श्रीला प्रभुपाद आपल्याला परत एकदा सांगतात की भक्तियोगी सुद्धा कृष्ण भावना भावित कर्म करून हा स्तर गाठू शकतो. म्हणजे संन्यासी होऊ शकतो, परिपूर्ण संन्यासी होऊन आपल्या मन आणि इंद्रियांना संयमित करू शकतो. तर आपण आता भगवद्गीतेच्या वर्गाला येऊ लागल्यापासून आपल्यामध्येही प्रत्येकाला
हा फरक जाणवत असेल की आधीपेक्षा आपण कृष्णांचं अधिक स्मरण करतोय. म्हणजे तुम्ही पण भक्तीमध्ये म्हटलं तसं आपण सर्वजण प्रगती करतो आहोत. एक वेळ अशी होती की आपल्याला कृष्णांचं जराही स्मरण होत नसे, पण आता आपण इथे भगवद्गीतेच्या वर्गाला आल्यानंतर कुठला एखादा श्लोक आपल्याला आठवतो, कधी दिवसात, कधी एखादा अनुवाद आठवतो, किंवा वर्गामध्ये जे काही आपण ज्ञान घेतो ते आठवतं, आणि आपण हे ज्ञान कोणाला तरी सांगतो, आवडलेला एखादा भाग भगवद्गीतेचा किंवा प्रसादाचं महत्व. अशा प्रकारे आपल्याला कृष्णांची आठवण होते, येन केन प्रकारे आपण कृष्णांची आठवण करतो. आणि मग अशी पण वेळ येईल की आपण सदैव 24 तास आपल्याला कृष्णांचं स्मरण राहील. कृष्ण कथा ऐकणे, सांगणे, भगवद्गीता, श्रीमद भागवतम याचं श्रवण पठण करणे, यात आपल्याला अतिशय आनंद मिळू लागलाय आता. आणि भौतिकामध्ये आता तेवढं मन रमत नाही, ह्याचा सगळ्याचा अनुभव तुम्ही घेत असाल. ज्या गोष्टींमध्ये आधी रुची होती भौतिक गोष्टी करण्यामध्ये, त्यात आता तेवढा रस वाटत नाही. म्हणजे आपल्यापैकी प्रत्येक जण कृष्णांच्या भक्तीमध्ये नियोजित झाल्याने, आपल्या मनाला इंद्रियांना जोडून घेतल्याने भौतिकाकडे अनासक्ती होऊ लागली आहे, याचा अनुभव घेऊ शकतो आहे. आता पुढचा बघू आपण. हा, चौथा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यदा हिनेन्द्रियार्थेषु न कर्मस्वनुषज्यते सर्वसंकल्प संन्यासी योगारूढस्तदोच्यते. जेव्हा मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांचा त्याग करतो, तसेच इंद्रिय तृप्त्यर्थ कर्मांमध्ये आणि सकाम कर्मांमध्येही प्रवृत्त होत नाही, तेव्हा तो योगारूढ असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात योगारूढ अवस्था म्हणजे प्रगत अवस्थेबद्दल कृष्णांनी पहिल्यांदा सांगितलेलं आहे. धारणा, ध्यान आणि समाधी हे 3 स्तर या योगारूढ अवस्थेमध्ये येतात. पहिली अवस्था म्हणजे आरुरुक्ष अवस्था, यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम आणि प्रत्याहार याचा समावेश होतो. आता हा जो पहिली जी अवस्था आहे, प्राथमिक अवस्था, याच्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार यांचं पालन केलं जातं. हा पाया आहे. यावरती मग आधारित हा पुढच्या ज्या प्रगत धारणा, ध्यान आणि समाधी ह्या स्टेजेस आहेत, तो पार करू शकतो. योगी प्रगती पुढे करतो, त्या योगारूढ अवस्थेला पोहोचण्यासाठी हे यम नियमांचं पालन होणं हे अत्याधिक आवश्यक आहे. आता एखादा व्यक्तीच्या भौतिक इच्छा जर का पूर्ण झाल्या असतील, म्हणजे त्याच्या मनात कुठलीही भौतिक गोष्टींच्या बद्दल तृष्णा नसेल, म्हणजे हे पाहिजे, ते करायचंय अशी तृष्णा नसेल, तर तो शांत झालेला असेल, तेव्हाच त्याचा म्हणजे तो अष्टांग योग करण्याकडे वळू शकतो. तर त्यामुळे अष्टांग योग बद्दल बोलत असताना कृष्ण मनाबद्दल सांगतात. मनामध्येच हे सर्व अनर्थ असतात, काम, क्रोध, लोभ इत्यादी. या वासना मनात आहेत, त्यांना आपण पोषण देतो, तेव्हा वासनेचं जे बीज आहे ते खूप मोठं होऊ लागतं, म्हणजे त्याला पोषण मिळतं जणू. पण अष्टांग योगाच्या अभ्यासाने हे बीज वाढू शकत नाही. म्हणजे आपण म्हणतो बलपूर्वक या बीजाला आपण नियंत्रित करून ठेवतो, याच्या वाढीला. आणि यासाठी मनाचं आणि इंद्रियांचं संयमन हवं. म्हणजे अशुद्ध अवस्थेत ही बुद्धीच्या द्वारे इंद्रिय आणि मनाला संयमित करावं लागेल. बुद्धी अत्यंत तीक्ष्ण हवी त्याच्यासाठी, आणि तेव्हाच मग हे साध्य होऊ शकेल. पण कृष्ण अर्जुनाला सांगतात की हे मन तुझा बंधू पण असू शकेल किंवा शत्रू पण असू शकेल. आता हे असं का म्हणतात हे आपल्याला आता पुढच्या श्लोकांमध्ये कळेल, की मनाची शक्ती कशी या अष्टांग योगाच्या साठी सहाय्यक बनू शकते किंवा मग त्याला बाहेर टाकू शकते अष्टांग योगापासून. हरे कृष्ण. हरे कृष्ण. उद्धरेत आत्मनात्मानं नात्मानमवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधुर आत्मैव रिपुरात्मनः. मनुष्याने आपल्या मनाद्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचाच उद्धार केला पाहिजे. मन हे बद्ध जीवाचा मित्र तसेच शत्रूही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा अष्टांग योगाचा जो अभ्यास आहे ना, तो मनाच्या संयमनावरती आधारित आहे. हे मन जर का संयमित राहू शकलं तर अष्टांग योगाची प्रगत अवस्था गाठता येईल. आता या श्लोकामध्ये जो आत्मा हा शब्द आलेला आहे, उद्धरेत आत्मना आत्मानम, तर हा आत्मा शब्द मनासाठी वापरलेला आहे. अष्टांग योगाचा केंद्रबिंदू हा मन आहे, म्हणून आत्मा हा शब्द मनाला उद्देशून इथे या श्लोकात वापरलेला आहे. आता मन त्या मनाच्या इच्छामुळे एखाद्याला कृष्ण भावनेकडेही घेऊन जातं किंवा भौतिकाकडेही घेऊन जातं. भौतिक प्रकृतीच्या
झगमगाटाकडे मन पटकन आकर्षित होत असतं आणि इंद्रिय तृप्तीच्या विषयांकडे मनुष्य खेचला जातो आणि मग अधोगतीच्या रस्त्यावरती जातो. भौतिकामध्ये गुंतलेलं मन हे कधीच शांत असू शकत नाही. सतत नवीन नवीन भोगाचे विचार अशा मनात असतात आणि या इच्छामुळेच हे मन अस्थिर आणि अशांत असतं. पण आता जे मन कृष्ण भावनेमध्ये युक्त आहे तिथे ते स्थिरावतं. कृष्णांच्या कमल चरणांवरती रमलेलं मन हे अतिशय शांत असतं आणि शांत मन असेल तर आध्यात्मिक प्रगती होऊ शकते. आपण सर्व संत महात्मे शुद्ध भक्त यांच्या बाबतीत ही गोष्टीची नोटीस करतो की त्यांचं मन अतिशय शांत असतं आणि म्हणूनच ते ही एवढी आध्यात्मिक प्रगतीचा स्तर ते गाठू शकतात. तर इथे लक्षात घेऊया, मनच बंधनाचं किंवा मुक्तीचं कारण असतं. इंद्रिय विषयांमध्ये रस घेणारं मन असेल तर ते मनुष्याच्या बंधनाला कारणीभूत होतं आणि इंद्रिय विषयांवर अनासक्त होऊन जे मन आता कृष्णांवर स्थिरावलं जातं ते मनुष्याच्या मुक्तीला सहाय्यक ठरू शकतो. म्हणजे मन कसं आहे, एखाद्या कुलपाच्या चावीसारखं आहे बघा. कुलपाला आपण चावी लावून जर का डावीकडे फिरवली तर ते कुलूप उघडतं आणि तीच चावी जर का उलट्या दिशेने फिरवली तर ते कुलूप बंद होतं. तसंच मन आपल्याला बंधनात अडकवतं किंवा हेच मन आपल्याला संसाराच्या बंधनातून मुक्त पण करू शकतं. अशी शक्ती आहे या मनामध्ये. तर म्हणून कृष्ण म्हणतात की उद्धरेत आत्मना आत्मानम, म्हणजे स्वतःला वरती उचल मनापासून. आणि कुठे तर आत्मानम अवसादयेत, म्हणजे या मनाला तुला अधोगतीकडे नेण्यापासून थांबव. मनात येणाऱ्या दूषित विचारांमुळे ते आत्म्याला अयोग्य दिशेने घेऊन जातं. अयोग्य दिशेने म्हणजे अधोगतीच्या दिशेने घेऊन जातं आणि या दूषित मनाला शुद्ध करावं लागेल आणि मग त्याचा योग्य तू वापर कर. म्हणजे मन हे अत्यंत शक्तिशाली म्हटलं गेलंय, पण या मनाला सांभाळणं सोपं नाहीये. आता जसं इथे आपल्याला 2-3 गोष्टी समजून घ्यायच्या आहेत, त्या आपण बघू की कुठलाही म्हणजे मन प्रगतीमध्ये बाधा बनतं बघा. जर का ते अशांत मन असेल तर ते प्रगतीमध्ये बाधा बनतं, म्हणून त्याला शत्रू म्हटलं पाहिजे. पण जे आता कृष्ण भावनेमध्ये मन संलग्न आहे ते मन मात्र शांत असतं, अस्थिर नसतं, स्थिर एकदम ज्याला म्हणतात तसं असतं. कृष्णांच्या चरण कमलांवरती स्थिर असतं, ध्येय त्याला माहिती असतं. तर त्यामुळे त्याच दिशेने ते जातं, इतर कुठेही भरकटत नाही. एकाग्रचित्त असं ते मन असतं. त्या व्यक्तीची मग इंद्रियही संयमित असतात आणि असा व्यक्ती आध्यात्मिक प्रगती करू शकतो. म्हणजे हे मन त्याला मानवी जीवनाचं ध्येय गाठायला मदत करतं, म्हणून त्याला मित्र म्हटलंय. तर इथे लक्षात घेऊया की कृष्ण भावनेशी जोडून घेणं हा मनाला संयमित करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग सांगितलाय. इथे या अध्यायात कृष्ण अर्जुनाला सांगतात की अष्टांग योगाच्या द्वारे पण मनाला नियंत्रित करता येतं, पण हा मार्ग जो आहे ना हा खूप अवघड आहे. आता इथे मनाची एकाग्रता जर का नसेल, म्हणजे अस्थिर मन असेल, अतिशय चंचल विचलित असलेलं मन असेल, तर ते काय करू शकतं? तर अशा कार्य करताना जो एक प्रकारचा आत्मविश्वास लागतो, तर ते अशा व्यक्तीमध्ये तो आत्मविश्वास दिसत नाही, दृढ निश्चय दिसत नाही. व्यक्ती निराशेमध्ये असतो, तणावाच्या खाली असतो, कुठल्या तरी मानसिक रोगांनी तो ग्रस्त असतो. त्याच्यानंतर उच्च रक्तदाबाचा त्रास अशा व्यक्तींमध्ये दिसतो. स्वतःसाठी आणि इतरांच्यासाठीही तो हानिकारक ठरतो. आता मन एकाग्र नसेल तर मनुष्य निर्णय घेऊ शकत नाही. कुठलंही चांगलं कार्य करायचं म्हणजे एकाग्रतेची आवश्यकता आहे, कॉन्सन्ट्रेशन लागतं. ते विचलित मनाने करता येत नाही चांगलं कार्य मनुष्याला आणि त्यामुळे भावनांचं असंतुलन त्या व्यक्तीमध्ये दिसतं. खूप क्रोध येतो त्याला किंवा एकदम निराशेच्या अवस्थेमध्ये जातं. म्हणजे मानसिक रोगांचं प्राबल्य दिसतं अशा चंचल मनामध्ये किंवा जे अनियंत्रित मन आहे. आणि या अनियंत्रित विचलित मनाचे परिणाम माणसामध्ये दिसायला लागले की व्यसनाधीनता असते, भांडण तंट्यांचं स्वरूप वाढतं, हिंसक वृत्ती होते मनुष्याची, स्त्रीगमन करण्यामध्ये, बलात्कार करण्यामध्ये किंवा अगदी पराकोटीचं जसं आत्महत्याचं पाऊल उचलण्यामध्ये. असंही एवढं स्वतःचंही नुकसान ते लोक करतात, समाजाचंही नुकसान करतात ते. म्हणजे एकदम अशी काय म्हणतात ते एक्स्ट्रीम स्टेप ते घ्यायला तयार असतात. आता हे आपलं मन आपण म्हटलं खूप शक्तिशाली आहे, पण ह्याची रचना कशी असते? तर आपली 5 इंद्रिय जी आहेत ना ती सतत या मनाला माहिती पुरवत असतात. 5 इंद्रिय त्यांच्या विषयांकडे आकृष्ट होतात नेहमी आणि त्या विषयांच्या बद्दलची माहिती सतत मनाला पुरवली जात असते. जशी आता 5 इंद्रिय म्हणजे कुठली? तर डोळे, नाक, जीभ, कान आणि त्वचा.
आणि इंद्रियांचे विषय कुठले तर शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध यांच्या मागे मन आहे. तर ही इंद्रिय मनाला माहिती पुरवत असतात. इंद्रिय विविध अशा विषयांची माहिती सतत मनाला देत असतात. त्यामुळे ते मन दूषित होत असतं. आता इंद्रियांचे विषय म्हणजे आता डोळ्याने आपण काय बघतो, कानाने काय ऐकतो, जिभेने आपण कुठला स्वाद घेतो, या सर्वांचा प्रभाव मनावरती पडत असतो. आणि पाचही इंद्रियांनी जर का शुद्ध गोष्टी ग्रहण केल्या, जसं की डोळ्यांनी आता कृष्णांच्या अर्चविग्रहाचंच दर्शन घेतलं, कानाने कृष्ण कथा, कीर्तनच ऐकलं, जिभेने आता प्रसादच ग्रहण केला, तर शुद्ध गोष्टीच मनापर्यंत पोचतात. आणि मनाच्या वरती बुद्धी आहे, मनापेक्षा श्रेष्ठ आहे बुद्धी. आणि सबळ बुद्धीने मनाचं आणि इंद्रियांचं योग्य प्रकारे नियंत्रण केलं जाऊ शकतं. म्हणजे बुद्धीला सबळ करण्यासाठी तिला कृष्ण भावनेमध्ये संलग्न करावं लागतं. रोज आता भगवद्गीता, श्रीमद भागवतम वाचल्याने, भक्तांचा संग ठेवल्याने बुद्धी सबळ होते. आणि आपल्या शरीराचा जो रथ म्हणतो ना आपण, आपलं शरीर हे माध्यम आहे आत्म्याला कृष्णधामापर्यंत पोहोचवण्याचं, ते पूर्ण शक्तीने आपण आता करू शकतो. इंद्रियांना आता भौतिक विषयांची ओढ नसल्याने सर्व शक्ती एकवटली आहे कृष्णांकडे जाण्यासाठी. आणि अशा शरीरातला जो प्रवासी असतो म्हणजे आत्मा, तो खूप क्रियाशील असतो. अत्यंत आत्मविश्वासाने असा व्यक्ती कृष्ण भावनेमध्ये प्रगती करताना दिसतो. आपण म्हणतो ना, शरीर हे माध्यम आहे आत्म्यासाठी, भगवत धामात पोहोचण्यासाठी. आणि आत्मा संतुष्ट असतो तेव्हा असा व्यक्ती म्हणजे कृष्ण भावनेशी जोडलेला आत्मा जेव्हा संतुष्टच असणार, तर त्यावेळेला असा व्यक्ती वेगळा दिसून येतो, कारण आता त्याचा आत्मा कृष्णांच्या बरोबर जोडला गेलेला आहे. आणि या उलट शरीराचा उपयोग, या माध्यमाचा उपयोग आत्म्याला जर का भगवत धामाच्या दिशेने न नेता भौतिकाकडे घेऊन जायला जेव्हा होत असेल, तेव्हा तो आत्मा अर्थातच दुःखी असतो. आणि असा दुःखी व्यक्ती गोंधळून जाऊन सुख शोधण्याचा प्रयत्न चुकीच्या ठिकाणी करतो, म्हणजे इंद्रिय तृप्तीमध्येच करत असतो. आता या शरीर या माध्यमाचा वापर जेव्हा केवळ इंद्रिय तृप्तीसाठी होतो, तर तेव्हा शरीरामध्ये स्थित आत्मा अत्यंत दुःखी असतो. कारण आत्म्यासाठी पोषण, आनंद केवळ कृष्णांबरोबर जोडल्यानेच मिळू शकतो. इंद्रिय भोगाने शरीराला आनंद मिळेल तात्पुरता, पण आत्म्याला मिळत नाही. म्हणजे आत्मा हा दुःख अनुभवतो आहे आणि ते दूर करण्यासाठी परत चुकीच्याच मार्गाकडे प्रवृत्त होतोय, इंद्रिय तृप्तीकडेच वळतोय. जी इंद्रिय तृप्ती करूनच त्याला खरं तर दुःख प्राप्त झालंय. पण तो अज्ञानात असल्याने त्याला सुख कुठून मिळेल हे माहिती नाहीये. त्याला इंद्रिय भोग हा सुख प्राप्त करण्याचा एकमेव मार्ग माहिती आहे. आणि याहून श्रेष्ठ सुख जे कृष्णांच्या बरोबर जोडून मिळतं, याबद्दल तो पूर्ण अज्ञानी आहे. आता असा व्यक्ती कृष्ण भक्ताच्या संपर्कात आला, म्हणजे जर त्याचं भाग्य असेल तर त्याला ही संधी मिळेल कृष्ण भावनेशी जोडून घेण्याची, जी त्याने घेतली पाहिजे. म्हणजे काहीतरी प्रयत्न त्या दिशेने केली पाहिजेत, तर तो कृष्ण भावनेमध्ये प्रगतीही करेल आणि सुखी होईल. नाही तर परत तो इंद्रिय भोगांकडे वळून अधोगतीच्याच दिशेने जाईल. आता पुढचा बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. बंधुरात्मात्मनस्तस्य यैनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्. ज्याने मनाला जिंकले आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो असे करण्यामध्ये अपयशी झाला आहे त्याच्यासाठी त्याचे तेच मन शत्रू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आत्म्याची स्वरूप स्थिती काय आहे, तर आत्मा हा कृष्णांचा सेवक आहे. म्हणजे सेवा हा आत्म्याचा स्वभाव आहे. आता मन जेव्हा इंद्रिय भोगांच्या विषयांकडे आकर्षित होतं, ते मन इंद्रियांचं गुलाम बनतं, सदैव भोगाच्या इच्छा करतं. आणि असं अशांत मन प्रगतीमध्ये बाधा बनतं, म्हणून त्याला शत्रू म्हटलेलं आहे. पण जे मन आता कृष्ण भावनेत संलग्न आहे, स्थिर आहे, शांत आहे आणि इंद्रियही संयमित आहेत, असा व्यक्ती आध्यात्मिक प्रगतीकडे जाऊ शकतो. म्हणजे हे मन त्याला मानवी जीवनाचं ध्येय गाठायला मदत करतं, म्हणून त्याला मित्र किंवा बंधू म्हटलेलं आहे. तर लक्षात घेऊया इथे की कृष्ण भावनेशी जोडून घेणं हा मनाला संयमित करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आहे. आणि म्हणून इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की अष्टांग योगाच्या द्वारे पण मनाला नियंत्रित करता येईल, पण हा मार्ग कसा आहे, अवघड आहे. आता मनामध्ये बघा आधीच अशुद्धता आहेत आणि या बाहेरील जगातल्या अशुद्धतांकडे आकर्षित होऊन पाच इंद्रियांच्या द्वारे मन हे अधिकच अशुद्धता ओढून घेतं. आता याच्यावरची एक कथा जाणूया, म्हणजे आपल्याला हे स्पष्ट होईल की हे कशा प्रकारे म्हणजे मनुष्य आपली प्रगती घडवून आणू शकतो.
आता एक राजा होता आणि त्याने बघितलं की त्याचा जो पुत्र आहे, राजपुत्र आहे, तो संयमित नाहीये. म्हणजे राजकुमार असल्याने भोगविलास करतो आहे, कुठलाही संयम तो पाळत नाहीये. आणि जर का माझी संपत्ती मी त्याला दिली भविष्यामध्ये, तर त्याचा तो दुरुपयोग करेल, आदर्श राजा बनू शकणार नाही. तर काय करता येईल उपाय यावरती, म्हणून राजा विचार करू लागला. तर त्याला माहिती होतं राजाला की त्याच्या राज्यात वनामध्ये एक ऋषी राहत असत आणि राजा त्यांना जाऊन भेटला आणि त्यांना विनंती केली की त्यांनी राजपुत्राला प्रशिक्षण द्यावं, आदर्श बनवावं, एक राजा म्हणून बनण्यासाठी त्याला तयार करावं आणि त्यासाठी मार्गदर्शन द्यावं त्याला. तर हे ऋषी एका कुटीमध्ये राहत असत वनामध्ये. जवळच नदी होती, तिथे ते स्नान करीत. त्यांच्या कुटीमध्ये अगदी जेवढ्याच तेवढ्या म्हणतात तसं आवश्यकतेपुरत्याच सगळ्या गोष्टी होत्या. अगदी साधं सरळ जीवन ते जगत होते. साधं भोजन ते प्राप्त करत असत प्रसाद म्हणून. कंदमुळं, फळं इत्यादी खाऊन एक संयमित जीवन ते जगत होते. उरलेला वेळ जप करणं, शास्त्राचं पठण करणं, म्हणजे असं शुद्ध आयुष्य ते जगत होते. आणि राजकुमाराचं आयुष्य कसं होतं, भोगविलासी होता तो. आता राजाची आज्ञा होती, त्यामुळे राजपुत्राला इथे पाठवलं गेलं ऋषींच्या बरोबर राहून प्रशिक्षण घेण्यासाठी. कसं तरी 3-4 दिवस तो तिथे राहिला त्यांच्या बरोबर. पण त्याला समजलं की तो काही त्यांच्या बरोबर राहू शकणार नाही. भोगी स्वभाव, भोगी वृत्तीचा होता तो. आणि त्याने राजकुमारांच्या बरोबर, अर्थातच आपले सेवक होते 3-4, त्या सेवकांना त्याने आदेश दिला की सर्व सुखसोयींनी युक्त अशी नवीन कुटी इथे मला जवळच ताबडतोब तयार करून दिली जावी माझ्यासाठी, आणि मी तिथे राहीन. आणि त्याने ऋषींना सांगितलं की मी आता इथे या नवीन कुटीमध्ये राहीन आणि जेव्हा तुम्ही मला बोलवाल वर्गासाठी शिकवण्यासाठी, तेवढ्या पुरता मी तुमच्याकडे येईन तुमच्या कुटीमध्ये. राजाच्या सेवकाने सर्व कुटी तयार केली आणि या राजपुत्राच्या सेवकांनी, आणि सर्व सुखसोयी त्याच्यामध्ये ज्या आवश्यक त्याच्या होत्या त्याच्यासाठी, राजपुत्रासाठी, त्या सगळ्या तयार केल्या गेल्या. राजकुमाराने आपल्या सेवकांना आदेश दिला की उत्तम राजस थाटाचं अन्न त्याला दिलं जावं, कारण तशीच व्यंजनं खाण्याची, पंचपक्वान्न खाण्याची, जिभेचा स्वाद भोगण्याची त्याची सवयच होती. अशातच आता काही महिने निघून गेले. केवळ वडिलांच्या धाकामुळे हा राजपुत्र तिथे वनात राहत होता. एक दिवस राजाने विचारपूस केली ऋषींकडे की कसं सुरू आहे प्रशिक्षण या राजकुमाराचं. तर त्यावेळी ऋषींनी खरं ते राजाला सांगितलं की राजकुमाराच्या वागण्यामध्ये काही बदल झालेला नाही. तो इथे एक नवीन कुटी बांधून सुखोपभोगात आहे आणि तुम्ही म्हणत होता तसं सरळ भोजन, शास्त्राचं पठण, तपस्या इत्यादी तो काही करत नाही. राहण्या खाण्यात, इतर कुठल्याही कार्यात त्याला संयम नाही आणि त्यामुळे आध्यात्मिक जीवनात त्याची प्रगती होत नाहीये. आता ऋषी म्हणाले की मी त्याला समजावून सांगितलं, पण तो काही माझं ऐकत नाही, मनमानी करतो. हे ऐकून आता राजाला चिंता वाटू लागली. राजाने लगेच राजकुमाराचे जे सेवक होते, जे त्याला उत्तम उत्तम व्यंजन बनवून देत असत, त्याच्या सेवा करण्यामध्ये ते तत्पर असत, त्यांना ताबडतोब राजवाड्यामध्ये बोलवून घेतलं आणि त्यांना समज दिली की प्रशिक्षणासाठी राजपुत्र त्याला वनामध्ये पाठवलेला आहे. आणि त्यावरती ते सेवक राजाला म्हणाले की राजा, क्षमा असावी आम्हाला, आपण ऋषींच्या आदेशाप्रमाणे आम्ही भोजन बनवलं राजपुत्रासाठी, पण ते अजिबात त्यांना आवडत नाही आणि ते चिडून आम्हाला मारून टाकण्याची धमकी देतात. मग आता आम्ही काय करणार, त्यांचं आम्हाला ऐकावं लागतं, त्यांच्या आज्ञेचं पालन आम्हाला करावं लागतं. पण तुम्ही आदेश देत असाल आणि आम्हाला संरक्षण देत असाल तर आम्ही तुमचं म्हणणं नक्की ऐकू. तर आदेश दिला राजाने की या राजपुत्राला अत्यंत साधं जेवण दिलं जावं आणि तक्रार आली तर सांगावं की राजाचा तसा आदेश आहे. तर राजाने नवीन कुटी तोडून टाकण्याचा आदेश दिला. राजपुत्राने ऋषी बरोबर त्यांच्याच कुटीमध्ये साधेपणाने राहावं लागेल असाही त्याला आदेश दिला. आता राजपुत्राच्या कुठल्याही सेवकाला राजाचे आदेश तोडण्याची हिंमत नव्हती. राजाचा निर्णय हा अंतिम असे. तर त्यानुसार आता राजकुमार पुन्हा ऋषींच्या बरोबर येऊन राहू लागला. ऋषी जे भोजन करीत तेच त्याला खावं लागे. ते जेव्हा ध्यान करायला बसत त्यालाही ध्यान करावं लागे. शास्त्राचं पठण ते करीत तेव्हा हाही तसंच करू लागला. आता खाऊन पिऊन एक भोगविलासी असं जीवन जगत असलेला राजपुत्र कालांतराने आता एक संयमित आयुष्य जगू लागला. त्याचं वजनही कमी झालं, त्याच्या आवडीनिवडी बदलल्या.
ऋषींच्या बरोबर काही काळ राहिल्याने आता त्याच्या जुन्या सवयी सुटून गेल्या आणि ऋषी त्याला आता ज्या गोष्टी शिकवत होते त्याच्यामध्ये त्याला हळूहळू रस वाटू लागला. ज्या गोष्टी समजून घेण्यामध्ये अजिबात त्याला इंटरेस्ट नव्हता, रस नव्हता, आवश्यकही वाटत नव्हत्या त्या गोष्टी शिकण्याबद्दल. तर एक वेळ अशी होती राजकुमारासाठी, पण आता मात्र त्याच्यामध्ये बदल झाला आणि त्याने आध्यात्मिक प्रगती करायला लागला तो. आता हे बघून ऋषींनी एकदा राजाला ही बातमी कळवली आणि राजालाही अतिशय आनंद झाला. आता या कहाणीमध्ये, या गोष्टीमध्ये हा जो राजा आहे ना, तो आपला आत्मा आहे. राजपुत्र जो आहे ना, ते आपलं मन आहे आणि राजकुमाराचे हे जे 3-4 सेवक आहेत ही आपली इंद्रिय आहेत आणि ऋषी म्हणजे कोण? तर आपली बुद्धी आहे. आता काय होतं, मन बुद्धीचं ऐकत नाही, म्हणून मनमानी म्हणतो ना आपण. मन बुद्धीला म्हणतं तुझे उपदेश ठेव तुझ्याकडे, मला सांगू नको, मी ऐकणार नाही. मन इंद्रियांनाही मोकळं सोडून देतं, काहीही खा, काहीही बघा, काहीही ऐका, कुठलाही निर्बंध नाही, मोकाट आहेत इंद्रिय भोग करण्यासाठी. पण गुरु आहेत जसे श्रीला प्रभुपाद आहेत, ते आपल्यासाठी बुद्धीप्रमाणे आहेत, आपल्याला मार्ग दिशा उपदेश देतात. जप करा, भजन कीर्तन करा, प्रसादच खा, श्रवण करा, कीर्तन करा. पण आपण बुद्धीकडे दुर्लक्ष करून मनाच्या आहारी जाऊन भोग करतो. जसं आता हा राजपुत्र त्या ऋषींचं म्हणणं सुरुवातीला मानत नव्हता, कारण राजाने ती शक्ती ऋषींना सुरुवातीला दिली नव्हती, बुद्धी सबळ नव्हती. पण नंतर राजाने आदेश दिला की ऋषींचं सांगणं राजपुत्राला ऐकावंच लागेल. जसं गुरूंचं वाक्य ब्रह्मवाक्याप्रमाणे आहे असं म्हटलं जातं. तर जेव्हा आपण गुरूंचे उपदेश गंभीरतेने स्वीकारतो, मनाच्या इच्छांना आवेगांना महत्व न देता, त्यावेळेला मग मंगलमय अशा जीवनाची सुरुवात होते, आरंभ होतो. एका बाजूला आत्मा आणि बुद्धी आणि दुसऱ्या बाजूला मन, इंद्रिय आणि अहंकार, या दोन्हीमध्ये हा संघर्ष सतत सुरू असतो. असत गोष्टींच्या आकर्षणामुळे मन, इंद्रिय, अहंकार दूषित आहेत आणि मन, इंद्रिय, अहंकार हेच आपल्या आत्म्याचं आवरण आहे, ज्याला सूक्ष्म शरीर असं म्हणतात. तर जेव्हा रजोगुण तमोगुणाच्या आहारी जाऊन असत गोष्टींकडे आकर्षण वाढत सूक्ष्म वाढत जातं आणि त्यावेळेला हे सूक्ष्म शरीर जे आहे ना, त्याच्यामध्ये अनेक वासना वाढत म्हणजे त्यांचं प्रमाण वाढतं, असंख्य इच्छा या सूक्ष्म शरीरामध्ये साठवल्या जातात. तेव्हा मग ते आत्म्याला दुर्गतीकडे ओढून नेतं. पण जेव्हा बुद्धी सबळ असते, सत गोष्टींच्या बरोबर, सत म्हणजे शाश्वत गोष्टींच्या बरोबर, कृष्णांबरोबर जोडलेली असते, तेव्हा हा आत्मा अतिशय बलवान असतो. अशी बुद्धी आत्म्याला सद्गतीकडे घेऊन जाते. आता या राजकुमाराचा भोग अवस्थेकडून सेवा अवस्थेकडे जसा मार्गक्रमण त्याला करायचं असेल, तर बुद्धी म्हणजे जे ऋषी आहेत ना, त्यांचा उपदेश त्याला ऐकावा लागेल. पण जोपर्यंत इंद्रिय मनाचे गुलाम आहेत, मनाच्या ताब्यात आहेत, तोपर्यंत त्याला ऋषीचं म्हणणं ऐकणं शक्य होणार नाही. मन अधिकच दूषित होतं अशा प्रकारे. तर आत्म्याला या ज्या 3 क्षमता दिलेल्या आहेत, इंद्रिय, मन आणि बुद्धी, तर या बुद्धीला गुरूंच्या वाणीकडे गंभीरतेने जोडून घेतलं म्हणजे ज्ञान घेतलं आणि त्याप्रमाणे आचरण केलं म्हणजेच त्याचं रूपांतर आता विज्ञानामध्ये झालं. इंद्रिय, मन, बुद्धी ही कृष्णांची जोडली जातील. आपण म्हणतो ना, ऋषिकेन ऋषिकेश सेवनम. तर मनाला नामजपामध्ये, अहंकाराला भक्तांच्या संघामध्ये राहून भगवंतांना श्रेष्ठ मानून सेवक म्हणून जोडण्यामध्ये, बुद्धीला भगवंतांच्या गुरूंच्या उपदेशांशी जोडून घेण्यामध्ये ती सुबुद्धी बनवता येईल. अन्यथा ती जर का अशी भगवंतांबरोबर जोडली नसेल बुद्धी, तर ती कुबुद्धी असेल आणि अशी कुबुद्धीच विनाश घडवते. कैकईचं उदाहरण आहे बघा, कैकईने मंथराच्या प्रभावामुळे ती कुबुद्धी झाली. कर्ण आहे तो सुरुवातीला सुबुद्धी होता, पण दुर्योधनामुळे तो कुबुद्धी झाला आणि कुबुद्धी ही इंद्रिय, मन, अहंकार, चारित्र्य सर्वांना दूषित करते. त्यासाठी बुद्धी भगवंतांच्या चिंतनात गुंतलेली असावी आणि नाही तर मनाने ताबा मिळवला तर बलशाली वायू जसा नावेला कुठल्या कुठे वाहत नेऊन नाव भरकटते, तसंच होतं. तर इंद्रिय, मन, बुद्धी या क्षमतांचा वापर आपण कसा करू, या प्रकारे परिणाम ठरतो आणि आत्म्यांची सद्गती होणार का अधोगती होणार हेही ठरत असतं. तर आता हा जो अष्टांग योग आहे ना, हा पूर्णपणे या मनाच्या शक्तीवरती आधारित आहे. मनामध्ये ज्या इच्छा असतात, सूक्ष्म शक्तीमध्ये भौतिक इच्छा असतील तर इंद्रिय भोगांकडेच वळणार. पण जर का कृष्ण भावनेमध्ये जोडलेली असतील तर मन आणि इंद्रिय ही संयमित करता येतील आणि अष्टांग योगाची जी प्रगत अवस्था आहे, समाधीचा स्तर, तोही गाठता येऊ शकतो. अन्यथा अष्टांग योगाची सराव जमणार नाही. आता 7वा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समाहितः
शीतोष्ण सुख दुःखेषु तथा मानापमानयोः. ज्या मनुष्याने मन जिंकले आहे त्याला परमात्मा प्राप्तच झालेला असतो आणि त्याने शांतीही प्राप्त केलेली असते. त्याच्या दृष्टीने सुख आणि दुःख, शीत आणि उष्ण, मान आणि अपमान हे सर्व काही सारखेच असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता मन जे कृष्ण भावनेशी जोडलं आहे, की भौतिकाकडे भोगामध्ये गुंतलंय, त्याप्रमाणे मनुष्याचं जीवन कसं असणार हे ठरतं. जीवनात शांती असणार, सुख असणार, की अशांती आणि अस्थिरता असणार हे ठरतं. तर जेव्हा पूर्णपणे मन संयमित आहे, कृष्ण भावनेशी जोडलेला आहे, तेव्हा तो व्यक्ती भगवंतांच्या आज्ञेचं पालन करतो. एकाग्रतेने भगवंतांवरती मन स्थिर असल्याने मनुष्यामध्ये भौतिकातील कुठल्याही द्वंद्वाचा परिणाम होत नाही. सुख दुःख शीत उष्ण या द्वंद्वाच्या परिणामांच्या वरती असतो तो. भगवंतांच्या शिवाय दुसरा कुठलाही विचार मनामध्ये नसतो आणि ही अत्यंत प्रगत अवस्था असते, जिथे भौतिकामधला एकही विचार एकही इच्छा मनामध्ये राहत नाही. जे काही आहे ते भगवंतांच्या संबंधीच आहे. म्हणून ही समाधी अवस्था अशी म्हटली गेलेली, अत्यंत एकाग्र चित्त तल्लीनता. तर समाधी हा अष्टांग योगाची अंतिम पायरी आहे. अविचलित एकाग्रता इथे भगवंतांवरती स्थिर असते. बाह्य जगाशी, इंद्रिय तृप्तीच्या विषयांशी त्याचा संपर्क नसतोच. पूर्ण दृष्टी ही आत वळलेली असते, परमात्म्याच्या संपर्कात असतो सतत, भगवत त्यांच्या आदेशाचं तो पालन करत असतो. तर या स्थितीपर्यंत पोहोचण्यासाठी आपण जसं म्हटलं, इंद्रिय आणि मन ही कृष्ण भावनेशी जोडलेली असावी लागतात आणि भौतिकाची जराही इच्छा अशा व्यक्तीच्या मनात असत नाही. मग आता 8वा बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कूटस्थो विजितेन्द्रियः युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्मकाञ्चनः. मनुष्य जेव्हा अर्जित ज्ञान आणि साक्षात्कारायोगे पूर्णपणे तृप्त होतो तेव्हा तो योगी अर्थात आत्मसाक्षात्कारामध्ये स्थित झालेला असे म्हटले जाते. असा मनुष्य अध्यात्मात स्थित आणि आत्मसंयमी असतो. तो गारेचे खडे, दगड, सोने इत्यादी सर्व काही समदृष्टीने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात सांगितलंय की मन कशामुळे शांत होतं, तर कृष्णांच्या बद्दलचं ज्ञान घेतल्याने आणि ते ज्ञान जीवनात वापरल्याने, तसं आचरण केल्याने मनाला शांती मिळते. निष्काम कर्मयोग करतो आपण तेव्हा मनाची भौतिकाकडची ओढ कमी होत जाते आणि मनाला स्थिरता येते. मग आपण कृष्ण ज्ञान घेऊ शकतो आणि त्याप्रमाणे आचरण करू शकतो. तर मनाच्या आधी इंद्रियांना कृष्ण भावनेमध्ये जोडलं पाहिजे, जे सोपं आहे. तर सुरुवात इंद्रियांनी केली पाहिजे. मन पटकन येणार नाही, मनाला यायला वेळ लागेल आणि बरीच शिस्त पाळावी लागेल मनाला ज्या कृष्ण भावनेशी जोडून घेण्यासाठी. पण जी इंद्रिय आहेत ना, त्यांना मात्र कृष्ण भावनेशी जोडणं सोपं आहे. म्हणून पहिला टप्पा आपण जो करतो ना, तर तो कर्मयोगाचा करतो बघा. कर्म ही इंद्रियांच्या द्वारे केली जातात. मनात जशी इच्छा असेल ना, त्याच्यावरती कृती इंद्रिय करतात. तर त्यामुळे मन जर का कृष्ण भावनेशी जोडलं गेलं तर इंद्रिय ही तशाच कृती करण्यामध्ये प्रवृत्त होतील. आता 9वा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुहृन् मित्रान् उदासीन मध्यस्थ द्वेष्य बंधुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. मनुष्य जेव्हा प्रामाणिक हितचिंतक, सुहृद, तटस्थ, मध्यस्थ, द्वेषी, मित्र आणि शत्रू, पुण्यवान आणि पापी या सर्वांकडे समबुद्धीने पाहतो तेव्हा तो अधिक प्रगत किंवा विशेष मानला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता योगारुरुक्ष ही प्राथमिक अवस्था आहे अष्टांग योगाची. आणि त्यानंतर मग 7व्या, 8व्या आणि 9व्या श्लोकामध्ये योगारूढ स्थितीबद्दल कृष्णांनी सांगितलेलं आहे. आधीच्या श्लोकांमध्ये आपण योगारुरुक्ष स्थिती पाहिली. आता योगारूढ स्थितीबद्दल जिथे सांगतात या श्लोकामध्ये, तिथे 8व्या श्लोकामध्ये पण वर्णन होतं बघा. काय म्हटलं होतं तिथे? जितात्मनः प्रशांतस्य आणि एक शब्द होता परमात्मा समाहितः.
आता हे वर्णन त्या स्थितीचं केलं गेलेलं आहे, म्हणजे ज्याने मनाला जिंकलं आहे, परमात्म्याची अनुभूती आता त्याला होते आहे. तर अशी जेव्हा स्थिती असेल तेव्हा लक्षणं कुठली असतील, तर तो जितात्मना हा असेल, मनाला जिंकलं असल्यामुळे. मान अपमान शीत उष्ण अशा प्रकारच्या द्वंद्वातून तो मुक्त असेल. कोणी स्तुती केली, निंदा केली, त्यात तो सम असेल, कारण त्याचं मन आता भगवंतांच्या चरण कमलांवरती स्थिर आहे. प्रशांतस्य, प्रशांतस्य म्हणजे मनाला जिंकल्यामुळे प्रशांत, प्रशांत म्हणजे अगदी शांत स्थिर अवस्था आहे त्याची. मग तो सोनं असेल किंवा माती असेल, त्यांना तो सम मानतो. इथे श्रीला प्रभुपादांचं आपण उदाहरण घेऊ शकतो बघा, की ते हिप्पींच्या बरोबर राहिले आणि कुठल्या सुखसुविधा तिथे त्यांना नव्हत्या. ज्या फ्रीजमध्ये त्यांनी स्वतः शिजवलेलं अन्न ते ठेवायचे, तिथे हे हिप्पी आपले मांसाहारी पदार्थही ठेवायचे. पण प्रभुपादांनी हे सर्व सहन केलं. तर जेव्हा अनेक भक्त मग जोडले गेले, तेव्हा ते प्रभुपादांना प्रसार करण्यासाठी कधी गाडीतून नेत असत. पण प्रभुपाद ज्या वेळेला इथे वृंदावनामध्ये राहत, तेव्हा कधी कधी ते बैलगाडीचाही वापर करत असत. म्हणजे गाडी असो वा नसो त्याचा फरक त्यांना पडला नाही, सम होते ते. आणि तिसरं लक्षण काय आहे? परमात्मा समाहित. अशा व्यक्तीची दृष्टी परमात्म्यावरती स्थिर असते, कारण तो त्या परमात्म्याला प्राप्त करण्याचं ध्येय गाठण्यासाठी क्रिया करत असतो. मग कोणी हितचिंतक असेल, सुहृद असेल, द्वेषी असेल किंवा मित्र असेल, पुण्यवान असेल, पापी असेल, सर्वांना तो समदृष्टीने बघतो. जसं आता प्रभुपाद होते, कुठेही त्यांनी पक्षपात केला नाही. अत्याधिक पाप केलेल्यांना पण त्यांनी हरिनामाचा मंत्र दिला. तर ही सर्व योगारूढ स्थितीची लक्षणं सांगितलेली आहेत. म्हणजे आपल्या भोवती आता आपण सर्वसामान्य मनुष्याचं बघूया, की आपल्या भोवती संपर्कात जी लोक असतात ती वेगवेगळ्या प्रकारची असतात. काही जण त्यातले आपले सुहृद असतात, काही हितचिंतक असतात, काही मित्र असतात, काही शत्रू असतात, काही आपला द्वेष करणारे असतात. म्हणजे सगळे काही एकसारखे नसतात. पण या सर्वांकडे जो समबुद्धीने बघतो तो प्रगत मानला जातो. मित्र आहे, हितचिंतक आहे म्हणून जवळचा, शत्रू आहे, द्वेषी आहे, हा मला जवळचा नाही, हा मला आवडत नाही, असं नाही. सर्वांकडे समदृष्टी ठेवणारा म्हणजे प्रगत. आणि जो योगारूढ पातळीवरती जो अष्टांग योगाची प्रगत अवस्था आहे, तेव्हा त्याने या तिन्ही गोष्टी, की जितात्मना, प्रशांतस्य आणि परमात्मा समाहिता, ही स्थिती गाठलेली असते. आणि ही अत्यंत प्रगत अशी स्थिती आहे. भौतिकाचं त्याच्यामध्ये कुठेही काही इच्छा नसते, केवळ कृष्ण भावना भावित असतो. त्यामुळे या स्थितीपर्यंत तो प्रगत होऊ शकतो. आता 10वा बघू. हरे कृष्ण. योगी युञ्जीत सततम् आत्मानं रहसि स्थितः एकाकी यत चित्तात्मा निराशीर परिग्रहः. योगी पुरुषाने सदैव आपले शरीर, मन आणि आत्मा भगवंताच्या ठायी युक्त केला पाहिजे. त्याने एकांत स्थळी एकटे राहून काळजीपूर्वक मनाला सतत संयमित केले पाहिजे. त्याने आकांक्षा आणि संग्रहाच्या किंवा स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर ही आता अष्टांग योगाची प्राथमिक अवस्थेबद्दल इथे कृष्णांनी सांगितलंय. तर अष्टांग योगाच्या ज्या 5 पहिल्या पायऱ्या आहेत त्याबद्दल इथे सांगितलेलं आहे. तर ही अष्टांग योगाची 8ही अंग एकत्रित येऊन योगाभ्यासासाठी एक संपूर्ण अशी रचना तयार करतात. म्हणजे भक्कम पाया असतो हा, जो पहिले 5 पायऱ्या आहेत ना त्याच्यावरती आधारित या जर का व्यवस्थित साधकाने पार केल्या, तर मग धारणा, ध्यान आणि समाधी या स्तरापर्यंत तो साधक प्रगत होऊ शकतो. आता यम ही पहिली पायरी आहे, ज्यामध्ये काही बाह्य नियम पाळले जातात. अहिंसा हा नियम पाळायला सांगितलाय साधकांना. परजीवांना कुठलाही त्रास न देणे, कुठल्याही प्रकारचा क्लेश न देणे, हिंसा न करणे. कशी काया वाचा मनसा हिंसा नाही झाली पाहिजे, शरीराने पण नाही, वाणीनेही कोणाला अयोग्य शब्द बोलले नाही पाहिजे, आणि मनानेही कोणाबद्दल विचार चुकीचा केला नाही पाहिजे. एवढी त्याच्यामध्ये शक्ती आली पाहिजे मनामध्ये. सत्यता, सत्यता म्हणजे काय? साधकाने अत्यंत सत्यतापूर्वक जगले पाहिजे. अस्तेय असा गुण सांगितलेला आहे. म्हणजे काय? चोरी न करणं, जे आपल्या मालकीचं जे नाही ते घ्यायचं नाही, किंवा दुसऱ्याने केलेल्या कार्याचं श्रेयही न घेणे. ब्रह्मचर्य, ब्रह्मचर्यासाठी अत्यंत आत्मसंयमी असणं, धैर्य असणं, इच्छाशक्ती तशी असणं हे आवश्यक आहे. काया वाचा मनसा पण या ब्रह्मचारी व्यक्तीला स्त्रीशी संपर्क टाळावा असं सांगितलेलं आहे. अपरिग्रह, अपरिग्रह म्हणजे काय? लोभ सोडायचा, गरजेपेक्षा अधिक गोष्टींचा संग्रह करायचा नाही. अगदी साधं आयुष्य जगण्यास त्यामुळे या साधकाला
मदत होते. आता हे सगळे यम झाले. मग पुढचा टप्पा कुठला आहे? नियमांचा आहे. नियम म्हणजे आंतरिक नियम, अंतर्गत गोष्टी काही पाळाव्या लागतात. त्याच्यामध्ये शौच आहे. आता बाह्य शुद्धता ठेवण्यासाठी स्नान केलं जातं, पण मनाची शुद्धता ठेवण्यासाठी, शौच ठेवण्यासाठी नामजप करायला पाहिजे. शरीर, वाणी, मन या सर्वांनी हा शौच पाळायला पाहिजे असं सांगितलेलं आहे. मग साधकाने संतोष पाळायला हवा, समाधान असायला पाहिजे. साधकाला समाधानी राहता आलं पाहिजे. त्यामुळे त्याच्या हाव जी असते ना, लोभ कमी होतो, गरजा कमी होतात. ज्या गोष्टी मिळाल्या आहेत त्याच्याबद्दल समाधान पाहिजे, कृतज्ञता असायला हवी. पण स्वाध्याय, दान आणि तप याबद्दल समाधान बाळगू नये. जे जेवढं अधिक करता येतं तेवढं करावं. तपस, तपस म्हणजे साधना किंवा स्वयंशिस्त म्हणूया. तर साधक आपल्या वर्तनावरती नियंत्रण कधी ठेवू शकतो? जेव्हा तो साधनेचं सर्व नियम काटेकोरपणे पाळतो. तर त्यासाठी हे खूप आवश्यक आहे. मग पुढचा आहे स्वाध्याय. स्वाध्याय म्हणजे स्वतःचा अभ्यास करणे, ज्याद्वारे तो ज्ञान घेऊन सुधारणा घडवून आणू शकतो. तर शास्त्रांचं अध्ययन, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली तो करतो. ईश्वर प्रणिधान ही पुढची पायरी आहे. एकनिष्ठता हवी भगवंतांच्या प्रती, आणि भगवंतांना शरण जाण्यासाठी हे सर्व कार्य म्हणजे ह्या सगळ्या पायऱ्या तो करतो आहे, हे म्हटलं जातं. ईश्वराच्या प्रती, भगवंतांच्या प्रती पूर्ण एकाग्रता, एकनिष्ठता म्हणजे अनन्य भक्ती ज्याला म्हणू आपण, तशी प्रणिधान. आता हे झालं यम आणि नियम. हे दोन जेव्हा तो पार करतो तेव्हा तिसऱ्या स्थितीपर्यंत पोहोचतो, जी आसनाची स्थिती आहे. आता शरीर स्वस्थ असेल तर हा योग साध्य करता येईल, अष्टांग योग. त्यासाठी ही जी तिसरी पायरी आसनाची ती केली जाते, शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी. आता स्थिरम सुखम आसनम असं म्हटलंय, म्हणजे अशी शारीरिक स्थिती ज्यामध्ये तो साधक शांतपणे काही काळ न हलता बसू शकतो. आणि ही स्थिती जर का आरामदायक नसेल तर ते मात्र आसन त्याच्यासाठी किंवा ती स्थिती त्याच्यासाठी अयोग्य आहे. बहुतेक साधक हे पद्मासनामध्ये बसतात, तर प्रत्येकाच्या शरीराप्रमाणे ही स्थिती कदाचित वेगळी असू शकते. पण या स्थितीमध्ये काही काळ न हलता ध्यान करता येण्यासाठी बसता येणं हे आवश्यक आहे. मग आता पुढची पायरी आहे प्राणायाम. प्राणायाम मध्ये श्वास नियंत्रण करण्याची ही प्रक्रिया आहे. प्राण म्हणजे श्वास आणि आयाम म्हणजे त्याच्यावरचा संयम, श्वसनाचा अभ्यास या प्राणायाम पायरीमध्ये केला जातो. आता प्रत्याहार, पुढची पायरी. आता विकासामध्ये, या अष्टांग योगाच्या प्रगतीमध्ये, विकासामध्ये अडथळा आणणाऱ्या सर्व गोष्टींना तो साधक दूर करतो. विशेषतः इंद्रिय तृप्तीच्या विषयांना अगदी दूर ठेवतो. तो साधकाच्या मनाची प्रतिकार शक्ती त्यामुळे बळकट होते याद्वारे. या सगळ्या प्राथमिक अवस्थेच्या आपण या 5 पायऱ्या पाहिल्या. आरुरुक्ष स्तर म्हटलेला आहे. आणि याच्या पुढची जी अवस्था आहे, धारणा, ध्यान, समाधी, ही योगारूढ अवस्था आहे. आता धारणा, धारणा म्हणजे कशी? अविचलित एकाग्रता आता साधक गाठू शकतो, पण ही फार काळ टिकत नाही. म्हणजे त्यासाठी खूप सराव त्याला सतत करत राहावा लागतो. आणि भगवंतांवरती ही अविचलित एकाग्रता केंद्रित असायला हवी, कुठल्या बिंदू किंवा कुठल्या ज्योतीवरती नाही. आता धारणेचा सराव करता म्हणजे अविचलित एकाग्रतेचा सराव करता करता आता ध्यान या स्थितीपर्यंत तो येऊन पोहोचतो. ध्यान म्हणजे ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो, ही. आता धारणा ही स्थिती अगदी थोड्या वेळाची असते. ती अविचलित एकाग्रतेचा काळ वाढला की ध्यान अवस्थेपर्यंत तो साधक पोचू शकतो. आता ह्या एकाग्र अवस्थेमध्ये साधकाचा इतर भौतिक जगाशी संपर्क तुटलेला असतो. म्हणजे ही एकाग्रता केवळ भगवंतांच्या वरती ही स्थिर राहते. पण अजूनही ध्यान ही त्याची पारंगत अवस्था नाहीये, अजून त्याला समाधीचा स्तर गाठायचा आहे. तर धारणा हा ध्यानच्या आधीची स्थिती आहे. आणि जो पूर्ण परिपक्व होतो ध्यान करण्यामध्ये, तो आता समाधीचा स्तर गाठू शकतो. मग समाधी, समाधी म्हणजे हा अंतिम टप्पा आहे. मनावरती योगाभ्यासातला अंतिम टप्पा असल्यामुळे मनावरती पूर्ण संयम असतो. हा योगी त्या स्थितीमध्ये पूर्णपणे हृदय स्थित परमात्म्याबरोबर जोडलेला असतो. तर या समाधी स्थितीला साधकाचं मन पूर्णपणे शांत असतं, कारण कुठलीही भौतिक इच्छा आता त्याच्या मनात उरत नाही. हृदयस्थित परमात्मा बरोबर तो जोडून घेतो आणि दिव्य आनंदाची प्राप्ती करतो. तर ही अवस्था म्हणजे वर्षानुवर्ष सातत्याने केलेल्या तपस्येचं फळ असतं. आणि हे फळ प्राप्त करणं सोपं नाही. हृदयस्थित परमात्म्याचं दर्शन त्याला होतं आणि त्याचा आत्मा या परमात्म्याशी जोडून घेतो. म्हणजे परमात्मा रूपाचा साक्षात्कार आता या अष्टांग योगीला
होऊ शकतो. तर ही अविचलित एकाग्रता भगवंतांच्या वरती स्थिर असावी लागते, हे आपल्याला इथून आपण समजून घेतलं. आता दुसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं होतं बघा, जे सीताधीर मुनींची लक्षणं समजून घेतली होती, त्यावेळेला आपण जाणलं की पूर्णपणे कृष्ण भावना भावित भक्तियोगी असतो हा सीताधीर मुनी. तर कृष्ण म्हणतात सीताधीर मुनी ही आपली इंद्रिय पूर्णपणे संयमित करू शकतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढ करतो, इंद्रिय तृप्तीच्या सर्व इच्छांचा त्याग करतो, राग द्वेष क्रोध भय यापासून तो मुक्त असतो, कारण कृष्ण भावनेशी दृढपणे जोडलेला असतो. आणि म्हणूनच कृष्ण भावना भावित मनुष्य पण परिपूर्ण योगी असतो. आता आपण लक्षणं बघितली तर आपल्याला समजतं की जो भक्ती योगी असतो आणि जो अष्टांग योगी असतो दोन्हीही त्या स्तरापर्यंत येऊन पोचू शकतात, पण दोघांचाही मार्ग वेगळा आहे. अष्टांग योगाचा मार्ग आता यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी हा मार्ग आहे, आणि हा मार्ग अवलंबायला अत्यंत कठीण आहे, कारण एकांत स्थळ त्याला शोधावं लागतं आणि मनाला संयमित करण्यासाठी अत्यंत काटेकोरपणे नियमांचं या यम नियमांचं पालन करावं लागतं, तेव्हा तो हा स्तर गाठू शकतो. पण तेच गोष्ट हा स्तर गाठण्याचा जो भक्तियोगीचा मार्ग आहे तो म्हणजे आपल्या इंद्रिय मनाला आणि बुद्धीला कृष्णांच्या भक्तीमध्ये तो नियोजित करतो आणि त्या परिपूर्ण स्थितीला तो गाठू शकतो. तर इथे आता आज आपण थांबूया आणि मग उद्यापासून पुढचा पार्ट आपण समजून घेऊया.